नमस्कार, मी नमिता अभिरुची रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भाजक्या पोह्यांचा खमंग आणि चटकदार असा चिवडा. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे मी खालीलप्रमाणे दिलेलं आहे. तसंच हे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला मग आता आपण कृती करूयात. सर्वप्रथम मी एक घमेलं घेतलेला आहे. आपण 1 किलोच्या हिशोबाने आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी मोठ्या घमेलं घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 वाटी तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये सगळ्यात अगोदर जे खोबरं आहे, मी असं खोबरंचे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत आणि मग ते खोबरं आपण व्यवस्थित असं खरपूस तळून घेणार आहोत त्या तेलामध्ये. मंद आचेवर खोबरं छानरित्या तळून घ्यायचं आहे. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत तळायचं आहे. बघू शकता आता किती छान व्यवस्थित झालेलं आहे खोबरं तळून. तर आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. आता यानंतर या तेलामध्ये मी मक्याचे पोहे टाकणार आहे. तर ते असे तळून घ्यायचे आहेत. तर हे मक्याचे पोहे या चिवड्यासाठीच मी वापरणार आहे. त्यामुळे मी 1 वाटी मक्याचे पोहे या ठिकाणी घेतलेले आहेत आणि ते छान असे तळून घेतलेले आहेत. मक्याचे पोहे आपले झालेत तळून. तर आता मी हे काढून घेते. मक्याचे पोहे बघू शकता मी सगळे काढून घेतलेले आहेत. आता यानंतर आपण शेंगदाणे घालणार आहेत. 1 वाटी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. शेंगदाणे देखील छान असे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटत असेल की अगोदर 1 वाटीच तेल टाकलं, परंतु त्यानंतरनं मी थोडंसं आणखीन अर्धी वाटी तेल त्यात मी ॲड केलेलं आहे. कारण आपल्याला हे बाकीचे जिन्नस ह्या देखील तळून घ्यायच्या होत्या. ते मी सांगायचं विसरले. त्यामुळे मी आता तुम्हाला अगदी परत एकदा आठवण करून देते आहे की मी आणखीन तेल थोडंसं यामध्ये टाकलं होतं. सो आता आपले शेंगदाणे हे तळून झालेले आहेत. तर आता मी ते काढून घेते. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची देखील छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. या चिवड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लाल तिखट या दोन्हींचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर फक्त हिरव्या मिरचीमध्ये करायचं असेल तरी करू शकता किंवा फक्त लाल तिखटात करायचं असेल तरीही करू शकता. म्हणजे दोन्हीपैकी काही यूज करू शकता, पण मी या ठिकाणी दोन्हीचा वापर करते. आता ही मिरची छान अशी तळून झाली आहे. आता यामध्ये मी लगेचच लसूण मी टेचून घेतलेला आहे. 1 वाटी असा लसूण टेचून घेतलेला आहे. तर तो लसूण मी यामध्ये आता टाकते. आता लसूण देखील छान असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत लसूण आणि मिरची तळून घ्यायची व्यवस्थित. हे सगळं मी मंद आचेवरच करते. फास्ट गॅसवर नको जास्त. आता यानंतर मी लगेचच कढीपत्ता टाकलेला आहे. 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. चिवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तो कढीपत्ता. कढीपत्त्याचा छान स्मेल येतो, वास येतो त्या कढीपत्त्याचा, म्हणून मी कढीपत्त्याचा वापर या ठिकाणी जास्त केलेला आहे.
यानंतरनं मी कोथिंबीर घालत आहे. 1 वाटी मी या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर ही. कढीपत्ता देखील छान असा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये हळद घालते 1 चमचा. जरा मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते 2 चमचे मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार लाल तिखट वापरू शकता. कितपत तिखट हवंय त्या हिशोबाने. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मी पंढरपुरी डाळ टाकलेली आहे. ही पंढरपुरी डाळ देखील छान अशी खरपूस अशी तळून घ्यायची या सगळ्या मसाल्यामध्ये. सगळा मसाला त्या डाळीला पूर्णपणे लागला पाहिजे. कारण ही डाळ ऑलरेडी भाजकी असते, त्यामुळे मी एकदम तिला तेलामध्ये नाही डीप फ्राय नाही केलेली. त्यामुळे मी या मसाल्यामध्ये डाळ टाकलेली आहे. त्यानंतर आता मी या ठिकाणी मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी मीठ टाकलेलं आहे या ठिकाणी. आता परत एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यानंतर ना आपले शेंगदाणे आणि जे मक्याचे पोहे घेतले होते मी तळून, ते आता आपण यामध्ये घालणार आहोत. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो जो मसाले आहेत आपले पूर्णपणे त्याला व्यवस्थित लागले पाहिजे. त्याकरता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी सुहाणा मसाला घेतलेला आहे. तो सुहाणा मसाला मी या ठिकाणी टाकणार आहे. 2 चमचे अंदाजे सुहाणा मसाला टाकणार आहे. पुन्हा एकदा आता मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तो जो सुहाणा मसाला आहे तो देखील व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. आता यामध्ये मी टाकणार आहे पोहे. हे पोहे मी या अगोदर व्यवस्थित चाळून घेतलेले आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडून असं व्यवस्थित तो मसाला व्यवस्थित त्या चिवड्याला लागला पाहिजे. त्याकरता सगळीकडून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि मंद आचेवरच हे सगळं करायचंय. हां, तर आता हे आपल्या यामध्ये आता मी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता मी जे आपण खोबरं सगळ्यात अगोदर सुरुवातीला तळून घेतलेलं होतं ते खोबरं मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपण आता यामध्ये शेव घालतोय. ही शेव मी घरीच बनवलेली आहे. ह्याची रेसिपी मी बनवलेली आहे आणि याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी दिलेली आहे. आणि आता हा चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा. तर तयार झालेला आहे आपला भाजका पोह्यांचा कुरकुरीत आणि चटकदार असा चिवडा. थँक्यू.